महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. खरं तर आजची संध्याकाळ ही एक असा क्षण देऊन गेली की ज्या क्षणामुळे तमाम भारतीयांची मान अभिमानाने उंचावलेली आहे. सगळ्यांचा ऊर एका आनंदाने भरून आलेला आहे. कारण आपण चांद्रयान-3 ही मोहीम आपण यशस्वी केलेली आहे आणि केवळ यशस्वीच केली नाही तर भारत हा जगातील पहिला देश ठरला की ज्याने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती यान आपलं उतरवलेलं आहे. गेले अनेक दिवस माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेची तयारी सुरू होती. चांद्रयान-2 मोहीम असफल झाली आणि त्यानंतर आपल्या सगळ्या भारतीय शास्त्रज्ञांनी अपयशाने खचून न जाता पुन्हा एकदा या चांद्रयान-3 मोहिमेची सुरुवात केली, त्यासाठी प्रयत्न केले आणि आज आपण संध्याकाळी आज चांद्रयान-3 हे आपले यान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलेलं आहे. मी तमाम शास्त्रज्ञांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सगळ्या भारतीयांना शुभेच्छा देतो की भारत हे जागतिक महासत्तेच्या दृष्टीने वाटचाल करणारा देश असं जे आपण म्हणतो तर ते पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि भारताची ही प्रगती निश्चितच आम्हा सगळ्यांना भारतवासियांना आनंद देणारी अशी आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपलं भारतीय जनता पार्टी सरकार इथे आहे आणि या सरकारच्या कालावधीमध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत. त्यातलीच एक महत्त्वाकांक्षी, महत्त्वपूर्ण आणि संपूर्ण जागतिक स्तरावर भारताला मोठा मान मिळवून देणारी अशी घटना आहे. मी पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, त्यांचं सगळं सरकारमधले सगळे सहकारी असतील, शास्त्रज्ञ असतील आणि या मोहिमेसाठी ज्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सगळ्या भारतीयांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गच्या वतीने सगळ्यांना पुन्हा एकदा या सुवर्ण क्षणाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.